मसाल्याचे असे थर लावून केलेल्या लोणच्याला खूप कमी तेल लागतं. कैरीचं लोणचं हे भारतामधल्या जेवणाचा अगदी जिव्हाळ्याचा आणि गरजेचा विषय. तर आज आपण कमी तेलाचं मसाल्याच्या थरांचं कैरीचं लोणचं बनवूया. कुक इट इझी मराठीमध्ये खाद्य संस्कृतीच्या सगळ्या चाहत्यांचं स्वागत आहे. विविध खाद्य संस्कृतींमधल्या रुचकर आणि ऑथेंटिक रेसिपीज सोप्या पद्धतीने तुमच्या किचनमध्ये बनवण्यासाठी कुक इट इझी मराठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे इथे अपलोड केलेल्या सगळ्या नवीन रेसिपीज प्रथम तुम्हाला समजतील. त्यासाठी या व्हिडिओच्या खालील सबस्क्राईबचं लाल बटन दाबा. आज आपण अर्धा किलो कैऱ्यांचं मसाल्याच्या थरांचं लोणचं बनवूया. या अर्धा किलो कैऱ्यांच्या मी घरच्या घरी चौकोनी फोडी करून घेतल्या आहेत. मसाल्यांचं प्रमाण ह्याप्रमाणे आहे. अर्धा किलो कैऱ्यांसाठी अर्धी वाटी मीठ, अर्धी वाटी मोहरीची डाळ, मेथी पावडर अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धी वाटी, हळद 1 चमचा, हिंग अर्धा चमचा आणि फक्त 2 टेबलस्पून तेल. पहिल्यांदा एका पॅनवरती मंद आचेवर आपण मीठ भाजून घेऊया. मी इथे सैंधव मीठ घेतलंय, तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल. कैरीला मीठ लावलं की त्याला पाणी सुटतं. असं पाणी जर लोणच्याला सुटलं तर लोणचं खराब होईल. मीठ भाजल्यामुळे त्यातलं पाणी निघून जातं आणि कैरीला लावल्यावर त्याला पाणी सुटतही नाही. मिनिटभर भाजल्यावरती हे मोकळं आणि कोरडं झालेलं मीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मीठ, मोहरी, मेथी, तिखट, हळद, हिंग, तेल याच क्रमाने आपण मसाल्यांचे थर लावणार आहोत. याच्या मागेही कारण आहे. सगळ्यात बाहेर आपण मिठाचा एक थर लावून घेऊया वर्तुळामध्ये. त्यानंतर मोहरीच्या डाळीचा थर लावायचा. सगळं असं एका रिंग मध्ये सारख्या प्रमाणात पसरून घ्यायचं. आता मेथी पावडरचा थर लावायचा. जागा पुरत नसेल तर सगळे मसाले थोडे थोडे बाहेर सरकवून घ्यायचे. आता आपण तिखटाचा थर लावूया. हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. तुम्हाला 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त लोणचं करायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही मसाले वाढवा. त्यानंतर हळद. ज्या क्रमाने आपल्याला हे मसाले तेलामध्ये घालायचे आहेत त्याच क्रमाने आपण हे थर लावले आहेत. त्यामुळे मग तेल सुद्धा त्याच प्रमाणात त्यामध्ये मुरेल. आणि शेवटी हिंग. आता ह्याच्या मधोमध आपण तेल ओतणार आहोत. ते तेल मसाल्यांच्या शेवटच्या थरापर्यंत पोहोचण्यासाठी चमच्याच्या मागच्या बाजूनी अशी तेलासाठी वाट करून घ्यायची. हे तेल मी कडकडीत गरम करून मग थंड केलेलं आहे. पण पूर्ण थंड न होऊ देता ह्याच्यात साधारण आपण बोट बुडवू शकू इतकं कोमट हे तेल आहे. आता हे 2 टेबलस्पून तेल मसाल्यांच्या मधोमध असं ओतायचं आणि 10 मिनिटं हा मसाला आणि तेल असंच मुरवत ठेवायचं. 10 मिनिटांमध्ये हे तेल असं थोडं थोडं मसाल्यांमध्ये मुरलेलं तुम्हाला दिसेल आणि तेलाचा रंगही बदलेल. 10 मिनिटांनंतर हा मसाला छान एकजीव असा कालवून घ्यायचा. जसा जसा आपण हा चमच्याने कालवत जाऊ तसा तसा त्याला रंग, काश्मीरी लाल तिखट जे आपण घातलेलं आहे त्याचा रंग असा छान चढत जाईल. आत्ता जरी हा मसाला कोरडा दिसत असला तरी लोणचं जसं मुरेल तसं तसं त्याला ओलसरपणा येत जाईल. तर हा लाल तिखटाचा रंग आणि अख्खी मोहरीची डाळ घातल्यामुळे एक मस्त टेक्स्चर याला येतं. आता कैरीच्या फोडी एका बाउलमध्ये काढून हा कालवलेला मसाला आपण त्यावर घालूया. आणि एक 5 ते 7 मिनिटं हे छान कालवायचं. जसं जसं आपण कालवत जाऊ तसं तसं प्रत्येक फोडीला हा मसाला लागेल. हे लोणचं बंद झाकणाच्या बरणीमध्ये 3 ते 5 महिने छान टिकतं. कोरड्या हवामानाच्या ठिकाणी तर वर्षभर सुद्धा टिकू शकतं.
साधारण 10 ते 12 दिवसामध्ये हे लोणचं छान मुरतं. असं ताजं आणि करकरीत लोणचं मुरायच्या आधी सुद्धा आमटी भात किंवा आमरस पोळी बरोबर अतिशय छान लागतं. तर अशी ही चटकदार आणि तोंडाला पाणी आणणारी रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे वेगवेगळे पारंपरिक पदार्थ नवीन पद्धतीने बनवायला शिकायचं असेल तर कुकिंग इझी मराठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे, स्क्रीनवरच्या कुकिंग इझीच्या लोगोवरती क्लिक करा.